करतो. तुम्ही कधी बातमी वाचली डॉक्टरने आत्महत्या केली कर्जामुळं, इंजिनियरने आत्महत्या केली कर्जामुळं, शिक्षकाने आत्महत्या केली कर्जामुळं? नाही हो. इथला शेतकरी आत्महत्या का करतो माहितीये का? का तर शेतकऱ्याला समजूनच कोणी घेतलेलं नाही. मी तर ह्या मतावरती, मी स्वतः शेतकऱ्याचा पोरगा आहे. माझं गाव जळगाव जिल्ह्यातलं चाळीसगाव तालुक्यातलं एक छोटंसं खेडेगाव आहे. मी एक सर्वसामान्य 4 एकरवरती काम करणाऱ्या शेतकऱ्याचा पोरगा आहे. माझे वडील अशिक्षित आहे, 10वी फेल आहेत. पण माझ्या वडिलांना मी समजून केव्हा घेईल, ज्यावेळेस त्यांना मी त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत शेतामध्ये उभं राहील ना, त्यावेळेस मला समजेल की माझा बाप काय करतोय. मुळात झाले काय माहितीये का, आपल्याकडं दंगल पिक्चरसाठी बॉडी बनवणारा आणि बॉडी उतरवणारा आमिर खान ज्यावेळी जिम मध्ये घाम गाळतो ना, ते आमच्या पोरांना आयडॉल वाटतात. पण सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत घाम गाळून काळ्याची सेवा करणारा बाप आपला आदर्श नाही झाला. हिरोपंती पिक्चर मध्ये फाटका बनियन घातलेला हिरो आपल्याला आदर्श वाटतो, पण फाटका बनियन घालून काळ्याची सेवा करणारा बाप आपला आदर्श का नाही होऊ शकत? शेतकऱ्यांच्या पोरांनी शेतकऱ्याला जोपर्यंत समजून घेतलं नाही ना, तोपर्यंत शेतकरी आणि शेतकऱ्याची शेती याला वलय प्राप्त होणार नाही.